सर्वांना नमस्कार. फक्त शिक्षण या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, अध्ययन स्तर निश्चितीनंतर विद्यार्थी आहे त्या स्तरातून पुढच्या स्तरावर जाण्यासाठी प्रत्येक शिक्षक नियोजनबद्ध पद्धतीनं काम करत आहे. आपल्या या कृतीला अधिक गती यावी यासाठी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था जालना व शिक्षण विभाग जिप जालना यांनी मूलभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियानांतर्गत कृती कार्यक्रम तयार केलेला आहे. आठवडानिहाय आपल्याला तो देण्यात येत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून विषय मराठी पाचव्या आठवड्याच्या मराठीच्या कृती देण्यात येत आहे. यापूर्वीच्या आणि या आठवड्याच्या कृती आपल्याला PDF स्वरूपात मिळण्यासाठी वेबसाईटची लिंक मित्रांनो प्रत्यक्षात या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तिथून आपण हे डाउनलोड करू शकता. कारण खूप शिक्षक बंधू भगिनींचे या PDF साठी फोन येत आहे, तर वेबसाईटवर टाकून ते आपल्याला तिथं मिळून जातील आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. तर चला बघूया आपण प्रारंभिक. प्रारंभिकमध्ये मित्रांनो अक्षरगट वाचन लेखन यामध्ये मकर बघ गस पवत ट द ड ख न न त्यानंतर ध भ च ड फ छ आणि स्वर आहे. याच्यामध्ये काना एक मात्रा पहिली वॅलंटी आहे. दुसरी वॅलंटी आहे म्हणजे ऱ्हस्व दीर्घ वॅलंटी, ऱ्हस्व दीर्घ उकार आहे आणि दोन मात्रे आहे. याच्या ह्या घटकाला अनुसरून आपल्याला जी कृती करायची ती आहे शब्दचक्रातून अक्षर ध्वनीचा परिचय, चित्रशब्द वाचन, चित्रवर्णन व चित्रगप्पा, शब्दवेंड्या, सहभागी वाचन, शब्द जोडणे तोडणे या प्रत्यक्षात कृती आपण या आठवड्यात घेऊ शकतो आणि याच्यासाठी आपल्याला शैक्षणिक साहित्य म्हणून वापरता येईल. मुळाक्षरे कार्डे, चित्रवाचन कार्डे, साम्यभेद चित्र, अक्षरगाडी, वेगळे अक्षर ओळखा हे साहित्य आपल्याला वापरता येईल. अक्षर स्तरावर जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी शब्द वाचन अक्षरगट क्रमांक 4 पासून तयार होणारे शब्दांचा सराव देणे, यामध्ये ढेप, भैरव, पेढे, मैना, दन, तिखट, पर्वती, परी, उडते, उडी इत्यादी घेऊ शकतो आपण. विद्यार्थ्याकडून अशा प्रकारे नवे शब्द देखील आपण तयार करून या आठवड्यामध्ये घेऊया. यासाठी शैक्षणिक साहित्य म्हणून चित्रशब्द कार्ड, साम्यभेद कार्ड, शब्दपट्ट्या हे आपण साहित्य वापरू शकतो. शब्दकोडे देखील आपण वापरू शकतो. यामध्ये शब्द उतार्यावर आता वाक्य वाचन अक्षरगट क्रमांक 4 पासून तयार होणारे वाक्य, आई केअर कार्ड, मीना उडी मार, भैरवी तिखट मिरची आण, दगडू साखरेची चव बघ, परिचित शब्दापासून वाक्य बनवण्याची कृती आपण या आठवड्यामध्ये घेऊया. यामध्ये शैक्षणिक साहित्य म्हणून शब्दडोंगर, वाचनपाठ, सूचनापट्ट्या, वाक्यपट्ट्या हे आपण वापरू शकतो. वाक्यस्तरावर जे विद्यार्थी त्यांच्यासाठी उतारा वाचन अक्षरगट क्रमांक 4 पासून तयार होणारे छोटे वाचन सरावपाठ, यामध्ये मैना दुकानात जा, दुकानातून पेरू आण, पेरू धू, पेरू काप, पेरू पेरूवर तिखट टाक, प्रकट वाचन शब्दडोंगर तयार करून शब्द तयार करून प्रकट वाचन, वर्तमानपत्रातील ठळक मतळे वाचन या पद्धतीच्या म्हणजे एक आपल्याला एक नमुना म्हणून दिलेला आहे. फक्त एवढंच घ्यायचं आहे का आपल्याला? तर हे नमुना आहे. तर याच्यासाठी आपल्याला शैक्षणिक साहित्य म्हणून चित्रमय उतारे, चित्रवाक्य साच्य, वाचनपाठ, शब्दडोंगर कार्ड हे शैक्षणिक साहित्य आपण वापरू शकतो. त्यानंतर मित्रांनो पुढचा जो स्तर आहे तो आहे उतारास्तर. उतारास्तरामध्ये आपण या आठवड्यामध्ये समजपूर्वक वाचनामध्ये इथं विद्यार्थ्याकडून आकलनासह परिचित शब्दांचा उतारा वाचन अपेक्षित आहे आणि त्यासाठी ज्या कृती घेणार आहोत आपण त्या कृती आहे अक्षरगट कार्ड क्रमांक 4 मदतीने बनवलेल्या छोट्या छोट्या उतार्यांचे वाचन घेऊन त्यावर चर्चा घडून आणणे आणि दुसरी कृती उतार्यावर विद्यार्थ्याकडून प्रश्न तयार करून घेणे, तिसरी कृती उतार्याचा आशय सांगता येणे, चौथी कृती विद्यार्थ्यांच्या परिसरातील भावविश्वातील बोलीभाषेतील शब्दापासून उतारा तयार करून घेणे आणि शैक्षणिक साहित्य म्हणून छोटे छोटे विनोद, बोधकथा, छोटी जाहिरात हे आपण शैक्षणिक साहित्य म्हणून प्रत्यक्षामध्ये वापरू शकतो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे या याच्यामध्ये प्रत्यक्षामध्ये जे आपण घेणार आहोत कृती त्या कृती शेवटच्या दिवशी आठवड्याच्या किती सुधारणा झाली याची पडताळणी करायची आणि तो स्तर जर प्राप्त झालेला असेल तर अध्ययन स्तर प्रपत्रामध्ये प्रत्यक्षात आपण त्याची नोंद करून घेऊया. मित्रांनो अर्थात आपल्याला प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे की भाषापेटीतील जे अक्षरगट कार्ड आहे हे साहित्य वापरून आपण हे करूया. सदरील कृती या नमुना कृती आहेत, यापेक्षा आपण प्रभावी कृती शिक्षक घेऊ शकतात.
या अगदी आदर्श कृती नसून नमुना कृती आहे. आपण जर यापेक्षा आपल्याकडे अधिक चांगल्या कृती असतील तर त्या आम्हालाही कळवा आणि आपण देखील त्या प्रभावीपणे वापरा. पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.